काही काही गोष्टी अशा असतात त्या सांगितल्या तर गोंधळ निर्माण होतो, नाही सांगितल्या तर अज्ञान वाढत जातं आणि सांगितल्याशिवाय पर्याय पण नसतो. तुम्ही लहान मुलाला बागुलबुवा कसं समजून सांगणार? ते जर भित्र झालं, बागुलबुवाची भीती दाखवून दाखवून ते नंतर जसं मोठं व्हायला लागतं ते भित्र होऊन जातं. मग आता त्या बागुलबुवाची भीती आपणच तयार केली आणि आपल्यालाच ती भीती काय करायची? आता बागुलबुवाची भीती तुम्ही घालवणार कशी? त्याला समजून कसं सांगणार की बागुलबुवा नाहीच आहे, तो आम्ही तयार केला तुझ्या मनामध्ये? भीती ही चैतन्याचा अभाव आहे. जेव्हा तुमच्याकडे शक्ती नसते, जेव्हा तुम्ही कुठेतरी स्वतःला कमजोर फिलिंग करता, तेव्हा तुमच्यामध्ये भीती निर्माण होते. तुम्हाला कधी मुंगीची भीती वाटली का? कधी तुम्हाला कधी फुलपाखराची भीती वाटली का? नाही वाटली. हा, उंदराला घाबरणारा सापडेल, झुरळाला घाबरणारा सापडेल, पण फुलपाखराला काय कोणी घाबरत नाही, त्याला स्पर्श करायला बघतात. इन द सेन्स आम्ही आमच्यापेक्षा कमजोर जीवांच्या बाबतीमध्ये शूर असतो आणि आम्हाला भीती कुठे वाटते? जेव्हा एखादं व्यक्ती असेल, प्राणी असेल, परिस्थिती असेल, घटना असेल, ज्यावेळेस आपल्या पेक्षा काय वाटते? शक्तिशाली वाटते, ती आपल्या कंट्रोलच्या बाहेर असते, तेव्हा आपण काय करतो? ते कमजोर होतो, तेव्हा आपल्याला भीती वाटते.